जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे लेटेस्ट व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच नवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी कृपया सबस्क्राईब बटनवर क्लिक करून शेजारील बेल आयकॉन क्लिक करा। नमस्कार, आज आपण लसूण टाकून शेव करणार आहे। त्यासाठी आपल्याला डाळीचे पीठ, मी डाळीचे पीठ डाळ घालतानाच त्याच्यामध्ये धने टाकले, जिरे टाकले आणि ओवा टाकले आणि परत आता ही लसूण पेस्ट बारीक करून घेणार आहे। हळद, मसाला आणि मीठ। तर प्रथम आपण लसूण बारीक करून घेऊया। थोडं आधी कोरडंच फिरून घेऊया आपण। हे आपण एका चहाच्या चाळणीने आपण चाळून घेऊ, जेणेकरून आपल्याला शेव करताना चकतीमध्ये अडकणार नाही। हे बघा चांगलं पातळ झालं आहे आणि आपल्यावरती चोथा राहून जातोय लसूणचा। हा चोथा उरलेला आहे तो आपण भाजीमध्ये पण टाकू शकतो। हे लसूणचं पाणी आपण याच्यात टाकू। थोडीशी हळद, हे बघा 2 चमचे तिखट टाकते आणि मीठ 1.5 चमचे आपण मीठ टाकूया आणि आपण हे आता चांगलं मिक्स करून घेऊ। साधं पाणी टाकून थोडं आपण सैलसरच भिजवणार आहे। खूप घट्ट झाला का ते पण रेटलं जात नाही। थोडंसं आपण तेलाचा हात लावू। पीठ जास्त आपल्याला घट्ट मिळवायचं नाही आहे, थोडं सैलसरच ठेवायचं आहे। त्याच्यानुसार तुम्ही हळूहळू पाणी टाकून तुमच्या सोयीनुसार करू शकतात। असं सैल ठेवायचं आहे, असं एवढं सैल ठेवायचं आपल्याला। पीठ तयार झालं आपलं। एक 10 मिनटं आपण याला भिजू देऊ, तोपर्यंत आपण तेल तापत ठेवूया। आपण तेल गरम करायला ठेवूया। तेल चांगलं गरम होऊ देऊ, तोपर्यंत आपण पीठ बघूया कसं भिजलंय ते। आपल्या याच्यानुसार आपण थोडं सैल करू शकतो। पीठ मला थोडंसं घट्ट वाटलं म्हणून मी थोडंसं पाणी टाकून घेतलं। आता आपण सोऱ्याला तेल लावूया। आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे चकते अवेलेबल आहेत। ही बारीक आहे, त्याच्यानंतर ही 2 नंबरची चकती घेते। बाकी जरा जाड शेव येईल म्हणून ते घेत नाही। थोडंसं आपण तेलाचा हात लावूया, जेणेकरून ते खाली पटकन प्रेस होईल। आपण झाकण प्रेस करूया। आपलं सोऱ्या भरून रेडी झालं आहे। चला आपण शेव करूया। तेल भरपूर तापले आपल्याला, गॅस बारीक केला आहे मी। गॅस थोडासा मोठा केला। याचा बारीक चकती पण वापरून बघते। मी आता गॅस मोठा केला, छान झाले। थोडासा लाल रंग येईपर्यंत आपल्याला होऊ द्यायचे। छान तळून झालेली आहे, कलर पण छान आलाय।
ही झाली आपली छान कुरकुरीत शेव तयार. हे बघा.